कल्याणमधील प्रसिद्ध बिल्डर संजय गायकवाड यांच्या विरोधात वीज चोरीचा गुन्हा दाखल झालाय. कल्याणमधील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक संजय गायकवाड हे काही दिवसांपूर्वी 8 कोटी रुपये किमतीची रोल्स रॉइस कार विकत घेतल्यामुळे चर्चेत आले होते. आता पुन्हा एकदा ते चर्चेत आले. त्यांच्या विरोधात वीज चोरीचा गुन्हा दाखल झाल्यामुळे कल्याण पूर्व येथील एका इमारतीमध्ये वीज चोरीचा आरोप करत महावितरणाने त्यांच्या विरोधात महात्मा फुले पोलीस ठाण्यात वीज चोरीचा गुन्हा दाखल केलाय. जवळपास 34,640 रुपयांची वीज चोरी झाल्याचे या तक्रारीत नमूद करण्यात आलंय. महावितरणाकडून गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर गायकवाड यांनी सदर रक्कम भरली असल्याचं महावितरणाकडून सांगण्यात आलंय. तर या प्रकरणी संजय गायकवाड यांनी मात्र हे बदनामीचं षडयंत्र असल्याचं आरोप केलाय. या प्रकरणी बोलताना माझ्यावर लावण्यात आलेले आरोप चुकीचे आहेत. जर वीज चोरी झाली असेल तर मग मीटर का नेले नाही असा संजय गायकवाड यांनी उपस्थित प्रश्न केला आहे. संजय गायकवाड यांनी बोलताना सांगितलं की वीज चोरी नसून हे तडजोडीचं बिल होतं. मीटरचा एक फेज जळल्यानं महावितरणाचे अधिकारी साईड व्हिजिट करण्यास आले होते. मीटरचा एक फेज बायपास असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. म्हणून महावितरणाकडून तडजोडीचं बिल आकारण्यात झालं. परंतु बिल आम्हाला मिळालं नव्हतं. माझी नाहक बदनामी केल्याप्रकरणी महावितरणाविरोधात अब्रू नुकसानीचा दावा करणार आहे असं त्यांनी म्हटलं आहे.